या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप 5 बातम्या। शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा दिलेला राजीनामा नामंजूर करण्यात आलाय। उपाध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांची बैठक झाली। या बैठकीत झालेला निर्णय प्रफुल्ल पटेल यांनी माध्यमांसमोर सांगितला। शरद पवारांनीच अध्यक्षपदी कायम राहावं असा ठराव आम्ही पारित करतोय। आम्ही हा ठराव घेऊन पवारांना भेटायचा प्रयत्न करू। आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांचा राजीनामा नामंजूर करण्यात येत असून तेच पक्षाचे अध्यक्ष राहावेत असं प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलंय। आचरा इथं बंधाऱ्याच्या कामाला अटकाव करण्याची सुपारी देण्याच्या संशयावरून तौकीर जुम्मन शेख याला आचरा डोंगरेवाडी पारवाडी युवकांमध्ये आचरा तिठ्यावर बाचाबाची झाली। याच्याशी आचरा डोंगरेवाडी पारवाडी युवकांमध्ये आचरा तिठ्यावर बाचाबाची झाली। या बाचाबाचीनंतर काही वेळानं तौकीर आणि संशयित दोघांनी दुचाकीवरून येत आचरा देवगड रस्त्यावर रामेश्वर मंदिर फाट्यानजीक बाचाबाचीत सहभागी झालेल्या युवकांच्या तवेरा गाडीसमोर दुचाकी आडवी घालून फायरिंग केली। या गाडीतील युवकांवर चॉपरनं हल्ला केला। या हल्ल्यात एक युवक जखमी झालाय। राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोल्हापुरात बोलताना केलेलं सूचक वक्तव्य नव्या चर्चेला कारण ठरलंय। या सर्व राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांनी कोल्हापुरात बोलताना मी पुन्हा येईन असं पुन्हा म्हटलंय। बेळगाव दौऱ्यानंतर कोल्हापूरच्या चंदगडमध्ये भगवान श्री नृसिंह मंदिरात देवेंद्र फडणवीसांनी दर्शन घेतलं। यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना फडणवीसांनी हे विधान केलंय। महाराष्ट्रातही बजरंग दलावर बंदी घालावी अशी सूचना माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केली। भाजपनेही धार्मिक मूलतत्ववाद आणि दहशतवादाशी लढण्याचं वचन दिलं असं ते म्हणाले। कर्नाटक निवडणुकीसाठी काँग्रेसनं प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यामध्ये बजरंग दल आणि PFI वर बंदी घालण्याचं आश्वासन दिलंय। घरवस्तीत असलेल्या घरात चोरीच्या प्रयत्नात असलेल्या चोरट्याचा प्रयत्न एका लहान मुलीमुळे फसला। घरातील लोकांनी आरडाओरड केल्यानंतर त्यानं त्याच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांच्या सहाय्यानं ते चोरट्याला रंगेहात पकडण्यात यश आलंय। ही घटना निरवडे बांदिवडेकर वाडी येथील दिगंबर तातो बांदिवडेकर यांच्या घरात घडली आहे। आणखीन महत्त्वाच्या घडामोडींसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।